हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 14वा दिवस, 14वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यपादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 14वा दिवस, 14वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा ऑनलाईन भगवद्गीतेचा कोर्स जो आहे, हा जो उपक्रम जो आहे, आणि असे अनेक उपक्रम जे आहेत ते उत्तम पद्धतीने सुरू आहेत, तर अशा ह्या कृष्ण सेवकांना, सर्व कृष्ण सेवकांना वंदन करूया आणि आपण पुढे जाऊया. आपण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या सगळ्यांनी. आपण आता भगवद्गीतेच्या तिसऱ्या टप्प्यावर आहोत किंवा तिसऱ्या पडावावर आहोत. तर काय आहे तिसऱ्या टप्प्याचं नाव किंवा पडावाचं? कोणाला आठवतंय? कोण सांगू शकेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञानयोग. ज्ञानयोग. आणि पहिल्या दोन आठवतंय? भक्तियोग आणि सांख्ययोग. अजून कोणाला सांगायचं? किंवा त्याला आपण भक्तियोग. तुम्ही परत सांगता का? मला तुमचा आवाज ब्रेक झाला प्रभूजी. हरे कृष्ण. श्रीकांत प्रभूजी. कर्मयोग आणि भक्तियोग. हो हो, खूप छान. हरे कृष्णा, खूप छान. तर आपला पहिले 6 अध्याय कर्मयोगावर होते, दुसरे 6 अध्याय भक्तियोगावर होते, आणि आता आपण कालपासून ज्ञानयोगावर सुरुवात केली आहे. ज्ञानयोग. आणि कालचा आपला 13वा अध्याय होता. जसं 7व्या अध्यायात भगवंतांनी ज्ञान विज्ञान योग म्हणजे भगवंत कसे चराचरात व्यापून राहिलेले आहेत किंवा त्याबद्दल भगवंतांनी सांगितलं. ह्या सृष्टीबद्दल, ह्या भौतिक सृष्टीबद्दल सांगितलं, पराप्रकृतीबद्दल सांगितलं, अपराप्रकृतीबद्दल सांगितलं. तसं काल 13वा अध्याय जो होता तिथे भगवंतांनी कुठेतरी शरीरशास्त्र सांगितलं किंवा हे शरीररूपी यंत्र आपल्याला कसं मिळालेलं आहे, आणि मग त्याचा क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय. तर आता मला सांगा, क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय? कोणाला आठवत आहे? हरे कृष्ण. शरीर आणि शरीराचा मालक. खूप छान. मालक म्हणजे कोण? भगवंत, ईश्वर किंवा श्रीकृष्ण. ओके, खूप छान, खूप छान प्रभूजी, खूप छान माताजी. आणि
ठीक आहे, खूप छान. हरे कृष्णा. मग क्षेत्र म्हणजे जे आहे ते आपलं शरीर आहे आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्मा. खूप छान. आणि त्याच्यानंतर आपण ज्ञान, भगवान अर्जुनाचे प्रश्न होते, 6 प्रश्न होते कालच्या अध्यायामध्ये, की क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान काय आहे, ज्ञानाचं वर्णन कालच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. आपण 9व्या अध्यायातही शिकलेलो आहोत. राजविद्या, राजगुह्यम ते ज्ञान आपण तिथे शिकलेलो आहे आणि कालच्या अध्यायातही त्याचं वर्णन आलेलं आहे. त्या एक ज्ञानी कसा असावा आणि त्याचे जणू काही पॉइंट्सच त्याच्यात दिलेले आहेत त्या 4 श्लोकांमध्ये. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे सगळं जे आहे तर ते सगळं अज्ञान आहे असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग ही ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया काय आहे, किंवा ती ज्ञानाची वस्तू काय किंवा ज्ञेय काय आहे, त्या ज्ञानाचं ध्येय काय आहे, तर परमात्मा परमेश्वर. आणि मग हे सगळं सांगत असताना कुठेतरी काल पुन्हा भगवंतांनी सांगितलेलं आहे की आपलं शरीर जे आहे किंवा आपण जो कर्म करत असतो, आपल्याला शरीररूपी यंत्र जे मिळालेलं आहे त्याच्यामुळे आपण कर्म करत असतो आणि कर्म करत असताना आपण कुठेतरी त्या कर्मामध्ये अडकतो. आणि मग कसं आपण त्या कर्मामध्ये अडकतो आणि मग त्यानंतर पुन्हा आपण त्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये पडतो, ते कुठेतरी कालच्या अध्यायात पाहिलं. आणि जो हे जाणतो किंवा जो हे नुसतं जाणत नाही तर त्याचं अनुशीलन कुठेतरी करतो, तर तो निश्चितच भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा प्रयत्नशील असतो किंवा मोक्ष त्याला क्रमशः मिळतोच. हे आपण कालच्या अध्यायात पाहिलं. हीच ज्ञानाची दृष्टी आहे असंही भगवंत कुठेतरी सांगता आहेत. आणि आपलं ध्येय काय आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं शरीर म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातला जो फरक जाणतो, हेच कुठेतरी ज्ञान आहे, ज्ञानाची दृष्टी आहे. आणि अजून एक महत्वाचा काल श्लोक होता, उपदेष्टा अनुमंता. मग त्याच्यामध्ये भगवंत सांगत आहे की तुम्ही कुठल्याही आपण 5व्या अध्यायात पाहिलं होतं की 3 कर्ते आहेत, जीवात्मा, त्याच्यानंतर परमात्मा आणि प्रकृती. इच्छा करण्याचं काम कोणाचं आहे किंवा इच्छा करण्याचं स्वातंत्र्य कोणाकडे आहे, तर त्या जीवात्म्याकडे आहे. ती इच्छा पूर्ण करायची की नाही त्याची अनुमती देणारा उपदेष्टा अनुमंता कोण आहे, तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत. आणि मग ती जर पूर्ण करायची असेल तर त्याचा निर्देश कोणाला देतात, ते की ती प्रकृती तशी ते संपूर्ण व्यवस्था करते. आणि मग आपली ती इच्छा जी आहे, त्या जीवाने केलेली जी इच्छा जी आहे ती पूर्ण होते. आणि म्हणून जीव इच्छा करतो आणि म्हणून तो बंधनात अडकतो आणि म्हणून त्याला त्या 84 लक्ष योनीमध्ये आपल्याला फिरावं लागतं. तर हे कुठेतरी कालच्या अध्यायामध्ये आपण बघितलं. आणि कालच्या अध्यायामध्ये आपल्याला जे शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे, जे कर्म करण्यासाठी जे यंत्र मिळालेलं आहे, त्याच्यात 24 घटक सांगितले आहेत. त्या 24 घटकांच्या संयोगाने आपलं ते यंत्र बनलेलं आहे. आणि म्हणून ती देहबुद्धी, त्या भावना, ती ईर्ष्या, तो मत्सर, तो राग हे कशामुळे उत्पन्न होत आहे, तर त्या 24 घटकांमध्ये उत्पन्न होत आहे. मग त्या 24 घटकांमध्ये एक महत्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे अव्यक्त. आणि अव्यक्त म्हणजेच 3 गुण. आणि म्हणून आपला जो आजचा अध्याय जो आहे की 3 गुण, तर आपला 14वा अध्याय भगवंतांनी त्याच्यावर विस्तृतपणे वर्णन त्या 14व्या अध्यायात आलेलं आहे. आजच्या अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग, त्रिगुणी मयी माया. मागच्या अध्यायातही भगवंत 3 गुणांबद्दल बोलता आहे. 3 गुण काय आहेत ते त्याचं विश्लेषण करता आहे. त्याच्यानंतर 17वा अध्याय आहे, 18वा अध्याय आहे, त्यामध्येही भगवंत ह्या 3 गुणांबद्दल बोलता आहेत. आपण लगेच पुढे जाऊया. आपल्या आजच्या अध्यायात बघायचं आहे की 3 गुणांनी आपला आत्मा बद्ध होतो. मग वैशिष्ट्य, कृती आणि गुणांमध्ये म्हणजे आपण त्या 3 गुणांमध्ये असलो की त्या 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 गुणाचा पडाव जर तुमच्यामध्ये जास्त असेल तर काय होतं त्याचं वर्णन आजच्या अध्यायात आलेलं आहे. आणि मग ह्या गुणांवर आपण नियंत्रण मिळवू शकतो का, मग त्याला काय म्हणतात, तर हे सगळं जे आहे ते कुठेतरी आजच्या अध्यायात भगवंतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परमसिद्ध प्राप्त केलेले आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान सर्व ज्ञानांपेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे जे भगवंत 3 गुणांबद्दल सांगता आहेत किंवा हे जे ज्ञान आज सांगता आहेत, हे याचं वर्णन जे सांगता आहेत, हे वर्णन ऐकल्यानंतर किंवा हे वर्णन ऐकल्यानंतर त्यांच्या जीवनशैलीमध्ये ज्यांनी ज्यांनी बदल केलेला आहे, अशा सर्वच
जीवांनी त्यांनी परमोच्च शिखर गाठलेलं आहे, ते ऋषी झालेले आहेत, ते योगी झालेले आहेत, त्यांनी विविध सिद्धी प्राप्त केलेल्या आहे, त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे, त्यांना श्रेष्ठतम असा त्यांचा उद्धार झालेला आहे. आणि म्हणून हे जे ज्ञान आता पुन्हा आज भगवंत त्या 3 गुणांबद्दल वर्णन करता आहेत आणि पुढे बोलता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यतीत होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता ह्या ज्ञानामध्ये जेव्हा आपण स्थिर होतो म्हणजे हे 3 गुण नेमकं काय आहे आणि आपला आत्मा कसा बद्ध आहे आणि त्यामुळे आपण कसं वागतो, तर हे जेव्हा आपण जाणतो तेव्हा आपल्यामध्ये जो भगवंताचा जो दिव्य स्वभाव आहे आणि त्याच्याशी कुठेतरी आपण काय म्हणू शकतो की आपला आत्म्याचा गुणधर्म काय आहे? अध्यात्म. आणि मग तिथे कुठेतरी ती जाणीव होते किंवा त्या पद्धतीने आपण वागायला लागतो. आणि मग अशा वेळी काय होतं, की आपण जेव्हा भगवंताच्या म्हणजे आपण थोडक्यात काय करतो, की भगवंताची भक्ती करायला लागतो. भगवंताची भक्ती करायला लागलो, मनापासून करायला लागलो, श्रद्धेपासून करायला लागलो, भाव दृढ झाला, निश्चय दृढ झाला, ते निश्चितच आपण ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये पडत नाही आणि भगवंतांची जी पराप्रकृती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला निश्चित स्थान मिळतं. आपण हळू-हळू भगवंतांच्या जवळ जातो किंवा अनन्य भक्ती योग काय असतो आपण जो बघितलेला आहे, तर तो सुद्धा आपल्याला तो प्राप्त करणं आपल्याला सोपं जातं. तर पुढे आपण लगेच बघूया. भगवंत म्हणत आहे, सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति या तासां ब्रह्म महद्योनि अहरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रगट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंतांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, अहम बीजप्रद पिता. मीच बीज देणारा पिता आहे. म्हणजे ही जी प्रकृती जी आहे, ही भौतिक प्रकृती जी आहे, ह्या भगवंतांचाच विस्तार आहे, भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. आणि ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, या ब्रह्मांडामध्ये जेवढ्याही योनी प्रकट झालेल्या आहेत, 84 लक्ष योनी आहेत, तर त्याचा प्रथम बीज देणारा पिता कोण आहे? तर त्या माझ्यापासूनच ते उत्पन्न झालेलं आहे. मीच ते प्रदान केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा बघा एक भगवंतांशी आपला आणि भगवंताचा एक छान संबंध पुन्हा एक झाला, की भगवंत हे आपले पिता आहेत. बीज देणारे, प्रदान करणारे पिता आहेत. आणि ही जी प्रकृती जी आहे, ती ते बीज धारण करणारी प्रकृती आहे. त्यामुळे बीज धारण करणारी जी असते ती माता असते. आणि म्हणून ते भगवंत आपले पिता आहेत आणि ही प्रकृती आपली माता आहे. आणि अशा पद्धतीने आपण आपला एक जीवात्मा जो आहे तो जन्म घेत असतो आणि ह्या ब्रह्मांडामध्ये आहे. आणि मग वेगवेगळ्या योनींमध्ये तो जन्म घेतो आणि मग प्रकृतीमध्ये त्याने प्रकृतीच्या मध्ये तो वाढला आहे किंवा प्रकृतीने त्याला धारण केलेलं आहे. त्यामुळे प्रकृतीचे 3 गुणधर्म जे आहेत, सत्व, रज, तम, त्यामुळे आपला आत्मा जो आहे तो त्या 3 गुणांनी बद्ध होतो. हे तिथे भगवंत सांगता आहेत. सत्वं रज तम इति गुणा प्रकृती संभवा निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनम् अव्ययम्. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनली आहे. हे महाभाव अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपला हा जो जे स्फुल्लिंग आहे, भगवंताचं जे अंश जे आहे, तर ते ह्या प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे त्या प्रकृतीचे जे गुणधर्म आहे ते त्या गुणधर्माने तो बद्ध होतो. आणि म्हणून आपला हा जो आत्मा जो आहे तो 3 गुणांनी बद्ध होतो. आणि म्हणून आपण म्हणतो काय, की आपला बद्ध आत्मा आहे आणि बद्ध आत्म्याला आपल्याला मुक्त करायचं आहे. आणि तेच आपण पुढे बघूया आता. हरे कृष्णा माता. सॉरी, मला श्लोक म्हणायचा आहे ना. हा. तत्रं सत्वं निर्मलत्वा तत्र सत्वं निर्मलत्वा प्रकाशकमनामयम् सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन च अनघ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अनघ अर्जुन, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमय आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो.
जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता सत्वगुणाबद्दल इथे सांगता आहेत, वर्णन आलेलं आहे की सत्वगुण हा जो आहे हा निर्मळ आहे, प्रकाशमयी आहे आणि त्याच्यामुळे मनुष्य जो आहे की तो त्याच्या ज्या पापांचं किंवा जो ज्या कर्मबंधनात अडकलेला आहे तर त्याचं कुठेतरी क्षालन करण्यासाठी किंवा त्याला त्या पापांपासून मुक्त करण्यासाठी तो मदत करतो. सत्वगुण जो असतो तो, आणि जो सत्वगुणामध्ये आहे तो निश्चितच जिथे पापांचं क्षालन होतं, सत्वगुणामध्ये आपल्यामध्ये सात्विक विचार तयार होतात, सात्विक इच्छा तयार होतात आणि त्यामुळे आपल्यामध्ये सुख, समाधान, आनंद, ज्ञान काय आहे, भगवंत कोण आहेत, तर हे सगळं जे आहे ते जेव्हा आपल्यामधला सात्विक गुण वाढतो, सात्विकता वाढते, तेव्हा ह्या गोष्टी आपोआप येतात. लगेच रजोगुणाबद्दल इथे भगवंत बोलतात. हरे कृष्ण. आपण बघूया. रजोगुण रागात्मकं विद्धि तृष्णा संगात समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कोणते या असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग रजोगुण जो आहे तो असंख्य वासना आणि महत्वाकांक्षा किंवा उत्कटता जी असते आपल्यामध्ये, पॅशन जे असतं आपल्यामध्ये, तर तो रजोगुणाचा कारक आहे आणि रजोगुणामुळे ह्या सगळ्या गोष्टी उत्पन्न होतात आणि त्यामुळे काय होतं, आपला हा जो देहधारी जीव जो आहे, आपला हा जो बद्ध आत्मा जो आहे, ज्याने देह धारण केलेला आहे, तो सकाम कर्माशी बांधला जातो. कारण की असंख्य इच्छा, असंख्य महत्वाकांक्षा आणि त्यामुळे ती पॅशन, ती उत्कटता आपल्याला सकाम कर्म करण्यामध्ये युक्त करत असते. लगेच पुढे जाऊया. पुढील तमोगुणाबद्दल बोलता आहेत. तमस्त्वं ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्या निद्रा भिस्त निबध्नाति भारत. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग तमोगुण जो आहे तो अज्ञानापासून उत्पन्न झालेला आहे. म्हणजे जिथे अज्ञान काय आहे, सात्विक गुणामध्ये काय असतं की कुठेतरी आपण भगवंताचा विश्वास असतो, भगवंताचं आपण नाम घेतो किंवा ज्ञान काय आहे, आपण वाचन करतो विविध शास्त्रांचं, नाही शास्त्रांचं वाचन केलं तरी कुठलं तरी पुस्तक आपण अशा आध्यात्मिक पुस्तक वाचतो की जेणेकरून आपण आपल्यातला सात्विक भाव जो आहे गुण वाढवू शकतो. रजोगुणामध्ये काय आहे की रजोगुणामध्ये अत्यंत महत्वाकांक्षा आहेत आणि म्हणून आपण सकाम कर्माशी बांधला जातो. म्हणजे आपली ती महत्वाकांक्षा पूर्ण होण्यासाठी, आपली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण देवाला साकडं घालतो. मी नारळ देईल तुम्हाला हे दे, मी पेढे देईल तुम्हाला ते दे, मी मोदक देईल तुम्हाला हे दे, हो की नाही. आपण ह्या सगळ्या सकाम कर्माशी आपण बांधले जातो आणि तमोगुण हा अज्ञानामध्ये आहे. तिथे भगवंतावर विश्वासच नाही आहे, शास्त्रांवर विश्वासच नाही आहे. मुळात कोणी भगवंत, देवाचं अस्तित्वच तिथे नाकारलं जातं. जिथे नास्तिकता आहे, जिथे आसुरी बुद्धी आहे, तिथे तमोगुणचा प्रभाव जास्त आहे. आणि असे जे असतात ते निष्क्रिय असतात, आळशी असतात, सगळ्या गोष्टी हव्याशा वाटतात, सगळी सुख पायाशी हवी असतात, पण ती आपोआप आलेली, म्हणजे ती अशी म्हणजे आपण स्वतः कष्ट करायचे. रजोगुणामध्ये स्वतः कष्ट करायचे, 24/7 आपण फक्त काम करायचं, पैसा कमवायचा आणि ती सुख जी आहेत ती विकत घेण्यासाठी आपण कष्ट करत असतो, झटत असतो. तमोगुणामध्ये आपण सगळी सुख, सगळ्या गोष्टी हव्या आहेत, पण आळशीपणा आहे, निष्क्रियता आहे आणि आपल्याला फक्त सगळं हे हवं असतं आणि देवांवर विश्वास नाही आणि सतत आपण झोपणं किंवा खाणं, म्हणजे इंद्रिय इच्छांमध्ये किंवा इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये आपण सतत मग्न असतो. असं सगळं जे आहे हे आहे तमोगुणाचे कारक आहेत आणि त्यामुळे काय होतं, परिणामी काय होतं, जेव्हा आपण सगळ्या अशा गोष्टी करतो तेव्हा निश्चितच आपण ह्या जीवाला पुन्हा आपण कर्मबंधनामध्ये अडकवतो. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, सत्वं सुखे सज्जयती रजकर्मणि भारत ज्ञानमावृत्य तुम तम प्रमादे सज्जय च्युत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी.
हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. त्यामुळे काय होतं की सत्वगुण जो आहे, आपण देवांची भक्ती करतो, नामस्मरण करतो आणि अजून स्वतःमध्ये आपण अंतर्बाह्य काय म्हणतो शुद्धीकरण करायचा प्रयत्न करतो. रजोगुण जो आहे, की आपल्याला इतक्या गोष्टी, इतक्या भौतिक गोष्टींचा आपल्याला लगाव असतो, इच्छा असतात, आकांक्षा असतात, वासना असतात, की त्याच्यामुळे आपण त्या इच्छापूर्तीसाठी तरी का होईना, त्या निमित्ताने आपण देवाकडे वळतो. त्याच्याशी त्याचं काहीतरी उपासना करतो, आराधना करतो आणि आपण त्यामुळे आपण सकाम कर्माशी बांधलं जातो. आणि तमोगुणामध्ये काय आहे, की तिथे देव कोणी आहे, देवाचं अस्तित्वच नाकारलेलं आहे. त्यामुळे त्याचं जे काही आहे ते सगळं अ, मूर्खपणाचं आहे किंवा मूर्खपणाचं असं म्हटलं आहे इथे भगवंतांनी याच्यासाठी, की कारण त्याला माहितीच नाही, की तो कर्मबंधनात अडकतो आहे त्याच्या ह्या मूर्खपणामुळे आणि अनेक वर्ष, कोट्याधी वर्ष जे आहेत, तो ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रातनं काही बाहेर पडणार नाही आहे. त्याचं जर अधःपतन झालं, त्याचा उद्धार होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. तो उद्धार होण्याची संधी मिळणं सुद्धा अशक्य आहे आणि हे त्याला समजत नाही आणि म्हणून इथे भगवंत म्हणत आहेत, तो स्वतःला अजून मूर्ख बनवतो आहे, मूर्खपणाशी बांधला जातो आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण याचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम याचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज याचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग आता आपण हा लहानपणी खेळ खेळला असेल किंवा तुम्ही बघितला असेल, जनरली लहान मुलं हा खेळ खेळत असतात, रस्सी खेच, हो की नाही? आपल्या मनामध्ये हा खेळ सतत सुरू असतो. जन्म झाल्यापासून मृत्यू येईपर्यंत एका जीवाच्या मनामध्ये हा खेळ सतत सुरू असतो. कारण आपला हा जो देहधारी जीव जो आहे, तो बद्ध आत्मा आहे. 3 गुणांचा प्रभाव पडाव आहे. मग कधी सत्वगुणाचा प्रभाव असतो आणि मग तेव्हा रजोगुण आणि तमोगुण जे असतात ते शमलेले असतात. कधी रजोगुणाचा पडाव असतो, तेव्हा सत्वगुण आणि तमोगुणाचा प्रभाव जो आहे तो कमी झालेला असतो. कधी तमोगुणाचा प्रभाव असतो, तेव्हा सत्व आणि रजोगुणाचा प्रभाव कमी झालेला असतो. आणि जसा तुमचा प्रभाव असतो, तशा पद्धतीने मग तुमच्यामध्ये अ, तशा तुम्ही रिॲक्ट होता. तुमच्या रिॲक्शन असतात. तशी भावना उत्पन्न होते. तसा कधी-कधी तुम्ही फार क्रोधित होतात. म्हणजे गरज नसताना पण तुम्ही अत्यंत क्रोधित होतात आणि तेव्हा तुमच्यामध्ये तमोगुणाचा प्रभाव असतो. कधी-कधी एखाद्या गोष्टीची इतकी आकांक्षा, तुम्ही इतके उत्कटतेला जातात, तेव्हा तुमचा रजोगुणाचा प्रभाव असतो. आणि कधी-कधी फार मोठं काहीतरी घडलेलं आहे, पण तुम्ही इतकं संयमशील, इतकं क्षमाशील असतात, इतकं तुम्ही ते स्पोर्टिंगली घेतात आणि इतका संयम दाखवतात, इतका चांगुलपणा दाखवतात, तेव्हा सत्वगुणाचा प्रभाव असतो. आणि त्यामुळे जसा प्रभाव तशी आपली वैचारिक काय म्हणू शकतो, तसे विचार उत्पन्न होतात. तशी आपण प्रतिक्रिया देतो. तशा पद्धतीने आपण आपलं रोजचं कर्म होत असतं. साधारण सकाळची वेळ जी असते ब्रह्ममुहूर्ताची किंवा पासून सकाळी साधारण 8, 8:30, 9 पर्यंतची ही सत्वगुणाची वेळ आहे. 9 ते 5, 6 पर्यंत रजोगुणाची वेळ आहे. तेव्हा आपण अत्यंत क्रियाशील कर्म करण्यामध्ये उत्कटता एवढी असते, पॅशन एवढं असतं आणि बघा म्हणूनच बरेचसे ऑफिसेसचे वेळ सुद्धा बघा तशी साधारण सकाळची दिवसभराची 9 ते 5, 9 ते 6 अशी असते. आणि त्यानंतर रात्रीचा जो कालावधी आहे, तो तमोगुणामध्ये असतो. एक आपले दिवे लागणी झाली, म्हणून आपल्याकडे म्हणतात, की 7:00ला सगळ्यांनी घरात यायचं. दिवे लावल्यानंतर जेवण करून लगेच झोपायचं. म्हणजे आपल्यातला जो तमोगुण जो आहे, तो झोपेमध्येच त्याचा पडाव होणार नाही. सध्या आपली दिनचर्या अगदी अपोझिट झालेली आहे. पण म्हणून ते आपण रात्री लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं म्हणजे आपल्यातला सात्विक गुण वाढेल. तर त्यामुळे त्याचा प्रभाव जसा पडाव कमी जास्त होतो, तशा पद्धतीने आपली जीवनशैली बदलत जाते. आणि मग ह्या गुणांचा प्रभाव पडाव जास्त झाला तर काय फरक पडतो? त्याचा परिणाम आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्वगुणाच्या प्रगटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
आणि मग आपल्या शरीरामध्ये 9 द्वारं जी आहेत, तर त्या 9 द्वारं जी आहेत, की त्याच्यामध्ये ती ज्ञानाने प्रकाशित होतात. म्हणजे आपल्यातला जेव्हा सात्विक गुण वाढतो, आपला आत्मा जो आहे, ह्यो ज्या 9 द्वारांमध्ये तो विहार करत असतो. आणि आपण कालच पाहिलेलं आहे, की आत्मा काही शरीरात मिसळत नाही. म्हणजे जसं आपण ते क्षितिजाचं उदाहरण पाहिलं होतं, आकाश आणि जमीन कधी मिसळत नाही. भगवंतांनीच हे उदाहरण दिलेलं आहे. तसंच आपल्याला हा तो आत्मा जो आहे तो विहारत असतो आणि तो ह्या 9 द्वारांमध्ये आणि ती 9 द्वारं जी आहेत, ती आपली प्रकाशमयी करण्याचा किंवा तिथे सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा आपल्याला अनुभव येतो. जेव्हा आपण ह्या आपल्यातला सत्वगुण वाढणं म्हणजे आपल्यातलं शुद्धीकरण व्हायला सुरुवात होते. अंतर्बाह्य शुद्धीकरण. जे बाह्य शुद्धीकरण आहे, ते म्हणजे आपलं आणि जे बाह्य शुद्धीकरणामध्ये आपल्या साधारण जीवनशैलीमध्ये बदल पडतो. पण जे अंतर्गत शुद्धीकरण असतं, त्याच्यामध्ये ह्या एक-एक अनुभूती किंवा हे एक-एक अनुभव यायला लागतात. आणि मग पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतवश, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. रजोगुणामध्ये वृद्धी झाली, की रजोगुणामध्ये आसक्ती असते, उत्कटता असते. आपण दुसऱ्या अध्यायात पाहिलेलं आहे, आसक्तीचं वासनेमध्ये, वासनेचं क्रोधामध्ये, क्रोधाचं बुद्धिभ्रंशामध्ये, मग त्या बुद्धिभ्रंशाचं संभ्रम तयार होतं. संभ्रमामध्ये आपण असं काहीतरी वर्तणूक करतो, की आपलं अधःपतन होतं. म्हणजे आपल्या आसक्ती असणं किंवा महत्वाकांक्षा असणं, ठीक आहे आपल्याला आपण हा भौतिक प्रपंच आहे. आपल्या उदरनिर्वाहासाठी काहीतरी आपले गोल्स असतात, काहीतरी आकांक्षा असतात, इच्छा असतात. पण त्या इच्छेची जर वासनेमध्ये निर्मिती झाली, क्रोधामध्ये निर्मिती झाली, तर आपण जो प्रामाणिकपणा जो आहे, आपल्या वागण्या-बोलण्यातला सरळपणा जो आहे, तो आपण कुठेतरी हरवून बसतो आणि काय होतं त्याचं लालसेमध्ये रूपांतर होतं आणि आपण चुकीच्या मार्गाने का असेना, ते सगळं मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि तिथेच आपण कर्मबंधनामध्ये अडकतो आणि म्हणून रजोगुण जो आहे, तो सुद्धा आपल्याला कर्मबंधनात अडकवतो आणि आपण ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये पुन्हा-पुन्हा आपण अडकतो. आणि मग तमोगुणाबद्दल इथे बोलतायत भगवंत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हं. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रगट होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग तमोगुणाचा जेव्हा प्रभाव असतो, तेव्हा आपल्यामध्ये तमोगुण मुळातच निष्क्रियता आहे, आळशी आहे, आळशीपणा आहे. त्यामुळे आपण आपली तेवढी क्षमता नसते, आपण तेवढं सक्षम नसतो. इंद्रियांवर नियंत्रण नसतं, मनावर नियंत्रण नसतं, बुद्धी सक्षम नसते. त्यामुळे तुम्हाला जरा जरी काही झालं, तरी मग आपल्या आयुष्यामध्ये काहीही कुठलंतरी दुःख किंवा काही अधिक गुन्हा घडलं, तर त्याचा परिणाम म्हणून हे लोकं अंधकार स्वीकारतात किंवा डिप्रेशनमध्ये जातात, व्यसनाधीन होतात. कारण की ते निष्क्रिय असतात. काय करायचं हे समजत नसतं. निष्क्रियता असल्यामुळे बुद्धीसुद्धा तेवढी त्यांची चालना देणारी नसते आणि त्यामुळे ते अशा वाईट वळणाला लागतात किंवा स्वतःचं अधःपतन करून घेतात आणि मोह जरी असला, तरी मोह हा त्यांना सगळ्या गोष्टींचा मोह पडत असतो. पण निष्क्रियता आहे, कष्टाने काही करायचं नाही आहे आणि तमोगुण सुद्धा त्यामुळे काय होतो, की आपल्याला कर्मबंधनात अडकवतो. आपलं नुसतं कर्मबंधनात अडकवत नाही, तर तमोगुणाचा प्रभाव असा आहे, की कदाचित आपलं अधःपतन सुद्धा होतो. आणि मग पुढे इथे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चस्तर पवित्र ग्रहलोका प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपला जेव्हा सात्विक गुण वाढतो, सत्वशीलता वाढते, निश्चितच आपण जेव्हा आणि हे केव्हा शक्य आहे, जेव्हा अंतर्गत शुद्धीकरण होतं आणि जेव्हा अंतर्गत शुद्धीकरण होतं, सत्वगुणाचा प्रभाव वाढतो, तेव्हा आपला उद्धार होतो आणि उद्धार म्हणजे आपण ह्या मृत्यूलोकात जन्म न घेता आपल्याला
जे उच्च ग्रह जे आहेत किंवा महर्षींचं जे तपोलोक आहे, की तिथे आपण अजून भगवंताच्या जवळ जाऊ शकतो किंवा भगवंतांची भक्ती करू शकतो. आपण सेवा करू शकतो. तर असं असं वातावरण तिथे आहे आणि तिथे आपला आत्मा जो आहे, आपल्या आत्म्याचा तिथे उद्धार होतो, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याच्या रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशुयोनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जेव्हा मनुष्य रजोगुणामध्ये त्याचा मृत्यू होतो, म्हणजे सत्वगुणामध्ये मृत्यू झाला, सात्विकता वाढलेली आहे, सत्वगुणाचा मृत्यू नंतरच आपलं पुढे काय होणार, मृत्यू सत्वशीलता आहे, तर निश्चितच आपला उद्धार निश्चित आहे. तुम्हाला जर मृत्यू समयी तुम्ही जर भगवंताचं नाव घेतलं, तर तुम्हाला मुक्ती निश्चित आहे. पण जरी नाही घेतलं, पण तुमचा सात्विक गुण वाढलेला आहे, त्यामुळे तुमचं नामस्मरण वाढलेलं आहे, शुद्धीकरण झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच तुम्हाला तुमच्या आत्म्याचा उद्धार होतो आहे. तुम्ही कुठेतरी महर्षींच्या तपोलोकामध्ये जाता आहेत. पण जेव्हा रजोगुणात मृत्यू होतो, म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी वासना आहेत, त्या भावना ज्या आहेत, त्या अगदी मृत्यू समयी सुद्धा त्या आपल्या पाठ सोडत नाही आपली आणि त्याच विचारांनी कुठेतरी कुठे शेवटचा क्षण येतो, कुठे शेवटचा श्वास सोडला जातो आणि त्यामुळे आपला आत्मा त्या बंधनात पुन्हा अडकतो आणि जी भावना मनामध्ये आहे, त्या भावनेसकट आपण पुढचा जन्म घेतो आणि आपण पुन्हा सकाम कर्मामध्ये अडकतो. पुन्हा आपल्यामध्ये ती उत्कटता जी आहे, रजोगुणाचा पडाव जो आहे, तो तशा पद्धतीने येऊनच आपण पुढचा जन्म घेतो. आणि तमोगुणामध्ये जर मृत्यू आला, तर तमोगुणाचा आपण आधीच तमोगुणाचा प्रभाव इतका आहे, की तमोगुणामध्ये मृत्यू आल्यामुळे आपलं जीवनच असं व्यतीत केलेलं आहे, की आपण विकर्म जे आहेत, ती आपण ऑलरेडी केलेली आहेत. स्वतःचा मूर्खपणामुळे स्वतः आपण अधःपतन करून घेतलं आहे. त्यामुळे कदाचित आपल्या मृत्यूनंतर अधःपतन सुद्धा होऊ शकतो. आपण मनुष्य योनीतून दुसऱ्या योनीत जाऊ शकतो किंवा आपण जे लोअर प्लॅनेट्स आहेत, तिथेही आपला जन्म होऊ शकतो आणि जर एकदा आपण लोअर प्लॅनेट्समध्ये गेलो, की आपलं उद्धार होणं किंवा आपल्याला उद्धाराची संधी मिळणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. आणि म्हणून बाकी आपल्याला काही करता आलं नाही आलं तरी प्रभुपादांनी 4 नियम सांगितलेले आहेत. काटेकोरपणे ते 4 नियम पाळायचे. ते म्हणजे मांसाहार करायचा नाही, व्यसन करायचं नाही, जुगार खेळायचा नाही आणि अनैतिक संबंध ठेवायचे नाही. ह्या 4 गोष्टी ज्या आहेत, त्या जरी आपण काटेकोरपणे पाळायचा प्रयत्न केला, तरी निश्चित आपल्यामध्ये भरपूर आपण आपल्या जीवनामध्ये हळू क्रमशः बदल करू शकतो. आणि मग लगेच पुढे इथे भगवंत म्हणत आहेत, कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलम रजः स्तु फलम दुःखम अज्ञानम तमसः फलम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि सद्गुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण आहे. आपण जेव्हा पुण्यकर्म करतो, अकर्म करतो, त्याचं फळ शुद्ध आहे. क्रमशः आपल्याला आपण भगवंताच्या मोक्ष मार्गावर मार्गस्थ होतो आणि हळूहळू आपल्याला मोक्ष प्राप्ती सुद्धा होते किंवा आपण आपल्यातले सात्विक भाव वाढतो, आपल्याला तसं पोषक वातावरण मिळतं, आपला उद्धार होतो. पण जेव्हा रजोगुणामध्ये मृत्यू होतो किंवा आपण जेव्हा रजोगुणामध्ये आपलं आयुष्य व्यतीत करतो, त्याचं फळ असं आहे की आपल्याला पुन्हा आपण ह्या भौतिक सृष्टीमध्ये किंवा या भौतिक प्रकृतीमध्ये, ह्या अपरा प्रकृतीमध्ये आपण जन्म घेतो. ह्या मृत्यू लोकामध्ये जन्म घेतो आणि मृत्यू लोकामध्ये काय आहे, मृत्यू लोक हा रजोगुणाचा कारक आहे आणि या मृत्यू लोकामध्ये आणि स्पेशली आपलं हे कलियुग आणि याच्यामध्ये आपलं त्याला आपण भगवंतांनी म्हटलेलं आहे दुःखालयम अशाश्वतम. म्हणजे एक तर हे शाश्वत नाही, हे दुःखाचं घर आहे आणि म्हणजे इथे आपल्याला त्या जन्म मृत्यू जरा व्याधी ही 4 दुःख जी आहेत, मग तुम्ही कोट्याधीश असू देत, नाहीतर तुम्ही तुमच्याकडे अन्नान्न दशा असू दे, तुम्ही गरीब असू देत, काही फरक पडत नाही. ह्या 4 दुःख तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला फेस करायचीच आहेत. म्हणजे हे
रजोगुणाचं जे जो आहे किंवा रजोगुणाचं फळ काय आहे, तर आपल्याला ह्या मृत्यू लोकामध्ये पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात अडकायचं आहे. तमोगुणाचं फळ म्हणजे मूर्खपणाचं आहे, म्हणजे स्वतःचंच अधःपतन करून घेणं. आपण स्वतः कोण आहोत किंवा भगवंत कोण आहे याची ओळख न पटणं आणि हे सगळं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत, की स्वतःच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड पाडणं म्हणजे हे एक प्रकारचं मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि तिथे आपण स्वतःचा अधःपतन करून घेतो. आणि लगेच पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या वेगवेगळ्या भावना उत्पन्न होत असतात. आपल्या शरीरामध्ये 24 घटक आहेत, त्याच्या संयोगाने आणि मग जेव्हा सत्वगुणाचा प्रभाव जास्त असतो, तेव्हा आपल्या बघा, आपण लगेच म्हणतो ना एखाद्याकडे बघून याचा सत्वशील चेहरा आहे किंवा याचे सात्विक भाव आहेत आणि त्याचं वागणंही सात्विक आहे. असा जो असतो तो त्याला, कारण ते वास्तविक ज्ञान त्याला त्याच्यामध्ये तसे सात्विक विचार, सात्विक बुद्धी त्याची चालना देते आणि तसे विचार प्रकट होतात, तशा भावना प्रकट होतात. रजोगुणामध्ये आपल्यामध्ये लोभ अत्यंत प्रकट होतो, उत्कटता असते. त्यामुळे आणि तो लोभ जो आहे तो आपल्या वागण्या बोलण्यामध्ये, चेहऱ्यामध्ये सहज दिसतो. आणि तमोगुणाचा प्रभाव जास्त असेल तर तमोगुणामध्ये जी निष्क्रियता आहे, जे अज्ञान आहे आणि जो मोह जो आहे, तर ते सगळं त्या तमोगुणाचा प्रभाव असल्यामुळे त्याचे भाव जे आहेत, तसे भाव, तसे विचार उमटतात आणि ते आपल्या वागण्या बोलण्यामध्ये सहज दिसतात. आणि आपण कोणाकडेही बघितलं, की त्याच्याकडे बघूनच आपल्याला असं लगेच कळतं, की हा सात्विक आहे किंवा हा लोभी आहे. रजोगुण म्हणजे आपण त्याला लोभी असं म्हणतो आणि तमोगुण म्हणजे की ज्याचा जो नास्तिक प्रवृत्तीचा आहे, आसुरी प्रवृत्तीचा आहे, तमोगुणाचा कारक आहे. असे वेगवेगळे आपल्या जीवनामध्ये आपण अशा पद्धतीने आपली सहज वागणूक किंवा बिहेवियर असतं. पुढे भगवंत म्हणत आहेत, ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तमसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुण मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अधपतन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे आपल्याकडे 2 चित्र दिलेली आहेत. सत्वगुणामध्ये तुम्ही तुमचा उद्धार होतो, म्हणजे तुम्ही मृत्यू लोकातून तुम्ही अपर प्लॅनेट्स मध्ये, आपण इथे बघूया की आपलं हे ब्रह्मांड आपल्याला माहिती आहे आणि हे गर्भोदक्षाय विष्णू यांच्या नाभी कमलातून ब्रह्मलोकांची निर्मिती झालेली आहे. हे आपल्या ब्रह्मांडावर असलेले हे 7 स्तर आहेत. त्याच्यामध्ये आपले पंचमहाभूत आणि मन, बुद्धी, अहंकार याच्यामुळे बनलेलं आहे आपली प्रकृती, हे ब्रह्मांड आणि त्याच्यामध्ये आपण अडकलेलो आहोत 84 लक्ष योनी. सॉरी काय झालं. आणि मग हे जे आहे हे मृत्यूलोक आहे, भुवरलोक जे आहे ते आपण इथे आहोत. आणि जर आपला उद्धार झाला सत्वगुणामध्ये असू तर निश्चित आपलं तपोलोकामध्ये, महलोकामध्ये, आपलं हायर प्लॅनेट्स मध्ये आपला उद्धार होतो. रजोगुणामध्ये आपण इथेच स्थिरावतो, इथेच आपण पुन्हा पुन्हा जन्म घेतो, मृत्यू घेतो. आणि आपलं जर आपण तमोगुणामध्ये असू तर तमोगुणामध्ये आपलं अधःपतन होतो आणि अधःपतन झाल्यावर आपण ह्या कुठल्याही खालच्या ग्रह लोकांमध्ये जातो आणि एकदा त्या लोकांमध्ये गेलो तर आपण आपला उद्धार होणं किंवा उद्धार होण्याच्या संधी ज्या आहेत त्या खूप कमी असतात आणि केवळ अशक्य आहे. आणि मग आपण त्या करोडो वर्षांचं आपलं आपलं जे जीवन काल आहे, कालावधी आहे, ब्रह्मदेवाचा जो एक दिवस आहे, म्हणजे आपला केवढा आयुर्मान आहे ते, तर त्याच्यामध्ये आपण पुन्हा पुन्हा जन्म आणि मृत्यू ह्या चक्रामध्ये अडकतो आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्माच्या प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की
मनुष्य जो आहे की कर्ता म्हणून जर आपण भगवंतांकडे पाहिलं, तो भगवंत आहे, तो कर्ता करविता आहे. आणि त्या हे 3 गुण जे आहेत किंवा या 3 गुणांनी प्रभावशाली आपला जो आत्मा आहे किंवा देहधारी जीव जो आहे तो कर्ता नाही. तो जेव्हा हे जाणतो म्हणजे आपण जी ज्ञानाची दृष्टी आपण कालच्या अध्यायामध्ये बघितली होती, तर तशा दृष्टीनं जो हे सगळं बघतो, जो समभावाने सगळीकडे बघतो, तर निश्चितच तो ह्या 3 गुणांवर नियंत्रण पावतो. आणि तो आध्यात्मिक त्याची प्रवास जो आहे किंवा आध्यात्मिक प्रगल्भता तो वाढवण्यामध्ये ही मदतच होते आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये तो आरूढ होतो किंवा क्रमशः त्याला मोक्ष प्राप्ती होते. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन या जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहे, देहधारी जीव जेव्हा या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यासाठी समर्थ होतो किंवा आपल्यातला सात्विक भाव इतका वाढतो की आध्यात्मिक प्रगती होते, प्रगल्भता वाढते, 3 गुणांवर आपण आपण काय म्हणू शकतो की नियंत्रण आणू शकतो. आणि मग आपण हे जे 4 आपल्या व्याधी आपल्या ज्या 4 आपले काय म्हणू शकतात की दुःख आहेत, ते 4 दुःख कुठले आहेत? जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी. तर ह्या दुःखातून आपण मुक्त होऊन आपण निश्चितच अमृताचा अनुभव घेऊ शकतो. म्हणजे आपण आपलं एकतर उद्धार करू शकतो आणि आपण आपल्या आत्म्याचा उद्धार करणं किंवा आपण ज्या अ, आपण जो बद्ध आत्मा आहे त्याला मुक्ती मिळवणं आणि ज्या शाश्वत प्रकृतीमध्ये त्या पराप्रकृतीमध्ये जाणं आणि तिथे आपण सच्चिद आनंद याचा अनुभव घेणं आणि तो ती अनुभूती म्हणजेच अमृतानुभूती आहे आणि त्याचा आपण उपभोग घेऊ शकतो असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे अर्जुनाचा लगेच प्रश्न आहे. म्हणजे इथे भगवंतांनी सांगितलं की लगेच अर्जुनाने प्रश्न विचारायलाच पाहिजे, शंका आलीच पाहिजे. कारण की अर्जुन हे आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करता आहेत आणि म्हणून अर्जुन विचारता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने विचारले, हे प्रभू, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणाने ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता जर 3 गुणांच्या वर नियंत्रण कसं आणायचं, हो की नाही? किती कठीण आहे. एक तर आपला बद्ध आत्मा आपण त्या 3 गुणांच्या प्रभावाखालीच असतो आणि मग त्याच्यावर नियंत्रण कसं आणायचं किंवा आणि जर एखाद्याने आणलं असेल तर मग अशा मनुष्य कसा आहे, त्याची लक्षणं काय आहे, तो कसा जाऊ शकतो एखाद्या या 3 गुणांच्या पलीकडे? तर त्याचा प्रश्न अर्जुनाने विचारलेला आहे. कारण की एका सामान्य माणसासाठी हे खूप अवघड आहे, कठीण आहे आणि म्हणून अर्जुनाने प्रश्न विचारला आहे आणि भगवंत त्याच्यावर उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्रा, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह याची उपस्थिती असताना त्याचा द्वेष करत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्याची आकांक्षा करत नाही, जो त्रिगुणाच्या प्रभावामध्ये अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो, जो दगड, माती आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्यासारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्माचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता भगवंताने हे जे वर्णन केलेलं आहे ह्या 3 श्लोकांमध्ये आणि गुणातीत, तर आता तो आपल्याला आठवत असेल 2रा अध्याय सीताधीर मुनी. त्याच्यानंतर आपण भगवंतांनी एका प्रिय भक्ताची लक्षणं सांगितली आहेत 12व्या अध्यायामध्ये. त्याच्यानंतर कालच्या अध्यायामध्ये 13व्या अध्याय भगवंतांनी ज्ञान काय आहे तर याचं वर्णन आलेलं आहे. मग या सगळ्याचं अनुशीलन जर आपण केलं, ह्या ज्ञानाचं जर आपण अनुशीलन केलं म्हणजे हे ज्ञान जे आहे ते आपण आचरणात आणलं तर आपण गुणातीत होऊ शकतो. बघा त्याच्यात म्हणजे सगळंच आपण बघितलं तर सगळं सारखंच आहे की तुम्ही सगळीकडे समदृष्टीने बघणं, सगळीकडे समानतेने बघणं. मग ती माती असेल, ती सोनं असेल, तो दगड असेल,
या सगळ्या गोष्टींकडे ती समभाव, ती समानता आली पाहिजे. तुमच्यामध्ये मान अपमान, मग हा देह जो आहे तो नश्वर आहे. त्या देहामधला जो सूक्ष्म देह आहे त्याच्यामध्ये अहंकार आहे, त्याचा मान अपमान आहे. आपला आत्मा जो आहे तो जो शाश्वत चिरंतन आहे तो त्या देहापासून वेगळा आहे. तो चिरंतन आहे, हे नश्वर आहे. त्यामुळे देहाबरोबर मान अपमानही संपणार आहे. मग मान अपमान कसला? त्यामुळे तिथे मग कोणी आपली स्तुती केली, कोणी निंदा केली, स्तुती केली तरी फरक पडत नाही, कारण की ती नश्वर आहे. निंदा केली तरी फरक पडत नाही, कारण ती नश्वर आहे. मग तिथे स्तुती, निंदा, मान, अपमान याच्या पलीकडे जो जातो, काहीही फरक पडत नाही. समोर दुःख येऊ दे, समोर सुख येऊ दे, जराही विचलित होत नाही, मन विचलित होत नाही. कारण की माहिती आहे की हे दुःख जे आहे आपल्याच कुठल्यातरी कर्माचं फळ आहे. सुख जरी आलं तरी आपल्याच कुठल्यातरी कर्माचं फळ आहे. आणि म्हणून आपलं कर्म, उलट सुख आल्यानंतर तो म्हणेल की बाबा माझं कर्म, मी एवढं पुण्यकर्म केलं आणि आता त्याचं क्षालन होतंय, कारण की मला एवढं मोठं सुख मिळतं आहे. हो की नाही? त्यामुळे सुख दुःख समानता आहे. तिथे मानापमानाची समानता आहे. स्तुती, निंदा, मग समोर काहीही असू दे, त्याला काही फरक पडत नाही. कोणी कुठल्याही मोहामध्ये पडत नाही, कोणाच्या द्वेषामध्ये पडत नाही, कोणाचा मत्सर नाही, कसली आकांक्षा नाही. आसक्ती फक्त भौतिक आकांक्षा. आकांक्षा नाही म्हणजे भौतिक आकांक्षा नाही. आसक्ती नाही. जे आपल्या ह्या जीवन उदरनिर्वाहासाठी जेवढं लागतं, तेवढ्या त्याच चौकटीमध्ये तेवढीच आकांक्षा, तेवढीच इच्छा, म्हणजे तेवढाच आपण प्रपंच करावा नेटका. म्हणतात की नाही? मग तो नेटका प्रपंच करण्यासाठी तेवढंच आपण त्या भौतिक कष्ट करणं, तेवढंच आपलं अवघड, आणि बाकीचा वेळ जो आहे तो आपण भक्तीमध्ये आपण त्याचा वेळेचं जे नियोजन जे आहे की थोडा वेळ जो आहे तो भौतिक प्रपंचासाठी आणि थोडा वेळ जो आहे तो भक्तीसाठी, भगवंताच्या सेवेसाठी, जेणेकरून प्रपंच करता करता आपण परमार्थ साधू शकतो, भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. तर हे सगळं जे आहे, जिथे समोर मग हे सगळं करत असताना समोर मित्र येऊ शकतो, समोर शत्रू येऊ शकतो. मित्र आला तरी तीच भावना, शत्रू आला तरी तीच भावना. हे सगळं सगळं सगळीकडे समानतेने, समभावाने बघणं. मग समोर पक्षी येऊ दे, समोर हिंस्र पशु येऊ दे, समोर प्राणी येऊ दे, नरमादी म्हणजे मनुष्य कुठला येऊ दे, काही फरक पडत नाही. सगळ्यांकडे समानतेने बघणं. मग समानता काय आहे? समभाव काय आहे? की हे सगळे परमात्म्याचे, भगवंतांचं स्फुल्लिंग आहे. तिथे भगवंतांचा अंश आहे आणि आपण सगळे समान आहोत. आपण भगवंतांचे अंश आहोत. कोणीही उच्च नाही, कोणीही नीच नाही. तर हे सगळं जे आहे, ही जी समानता आहे, हा समभाव जो आहे, असा विचार करणारा किंवा नुसता विचार करणारा नाही, तर त्या विचारांचं, त्या ज्ञानाचं अनुशीलन करणारा जो आहे, तो मनुष्याला गुणातीत असं म्हटलं जातं. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, माच यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते स गुणांसमती दैत्या ब्रह्म भूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रतम उन्नत होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग हे सगळं जेव्हा आपण गुणातीत होतो, आपल्यातलं सात्विक भाव वाढतो, सात्विक गुण वाढतो, सत्वशीलता वाढते आणि आपण अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं. म्हणजे हळूहळू आपण जे भक्तांचे जे गुण जे आहेत ते कुठेतरी आपण अंगीकारतो, ते स्वीकारतो, तशा पद्धतीने आपण आचरण करतो आणि मग आपण कुठेतरी भक्ती भावनेमध्ये एकनिष्ठ होतो, आपला निश्चय दृढ होतो. आणि जिथे भक्तीमध्ये आपण संलग्न झालो, तिथे निश्चितच आपण लगेचच ह्या 3 गुणांच्या पलीकडे जातो. मग आपल्याकडे किती उदाहरणं आपण पाहिली, हो की नाही? आपण सुदामांचं उदाहरण पाहिलं, प्रल्हाद महाराजांचं उदाहरण पाहिलं, वेगवेगळी उदाहरणं पाहिली आपण. आपण त्या एक ती गोष्ट ऐकली होती. त्या गोष्टीमध्ये आपण ते चांभाराची आणि ब्राह्मणाची गोष्ट होती. तर ती एक गोष्ट आपण ऐकली. म्हणजे आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत. तर प्रत्येकामध्ये जो भक्तीमध्ये जी भक्ती, जो जसा भाव आहे, जशी श्रद्धा आहे आणि जो आपल्या भक्तीमध्ये जसा संलग्न आहे, त्याचा दृढ निश्चय आहे, तो निश्चितच ह्या त्रिगुणांच्या पलीकडे जातो. आणि जर तो 3 गुणांच्या पलीकडे गेला, ह्या 3 गुणांवर नियंत्रण मिळवलं
आणि जर त्याची आध्यात्मिक प्रगल्भता जशी जशी वाढत जाते, त्याला आत्मसाक्षात्कार निश्चितच होतो. आपल्या आत दडलेला परमात्मा परमेश्वराचं तर त्याला दर्शन होतच, पण तो इतका त्याची स्वतःची प्रगती करतो, की त्याला ब्रह्मस्तर, आता आपल्याला ब्रह्मस्तर माहिती आहे. भगवंत प्रत्येकामध्ये आहेत, भगवंत प्रत्येकामध्ये अंश रूपाने आहेत, भगवंतांचं स्फुल्लिंग प्रत्येकामध्ये आहे आणि त्यामुळे ते सगळ्यांकडे तो बघू शकतो. तो समभाव प्रत्येकामध्ये त्यांच्यामध्ये येतो आणि असे जे आहेत ते लगेचच भगवंतांच्या भक्तीमध्ये आपल्या हळूहळू पुढे जाऊन आपला आत्मा जो आहे तो मुक्त आत्मा करतात किंवा वैकुंठ धामामध्ये जाण्यासाठी त्यांचा मार्ग मोकळा होतो. आणि मग पुढे म्हणत आहे, ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अहम मृत यस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य कांतिकस्य च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ही ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग जिथे तो अपरा प्रकृती जी आहे त्या सगळ्यांवर तो समभावाने बघतो, भगवंतांचीच शक्ती म्हणून बघतो आणि तेव्हा जेव्हा स्वतःचा उद्धार करतो, जेव्हा त्याला मुक्ती मिळते, तेव्हा भगवंतांची जी ब्रह्मज्योती जी आहे, जिथे पराप्रकृती, जिथे तुम्ही वैकुंठ धाम म्हणतात ज्याला, तर अशा प्रकृतीमध्ये तो निश्चितच त्या प्रकृतीपर्यंत किंवा तो स्वतःला मुक्त करतो. तो वैकुंठ धामापर्यंत जातो आणि ते वैकुंठ धाम जे असं आहे की जिथे परमसुख आहे, ते शाश्वत आहे. भगवंत इथे काय सांगत आहेत, अमृतस्य अव्ययस्य च आणि शाश्वतस्य च, म्हणजे जिथे शाश्वत ते शाश्वत धाम आहे, तिथे अमृतानुभव आहे, अमृतानुभूती आहे, जे अव्यय आहे म्हणजे जे चिरंतन आहे, जे सनातन आहे आणि अशी जी पराप्रकृती आहे, ज्याला ब्रह्मज्योतीर सुद्धा म्हणतात, तर त्या ब्रह्मज्योतीचा आधारही मी आहे, असं पुन्हा एकदा भगवंत सांगता आहेत. आणि तिथे एका जीवाला सच्चित आनंद, या सुखाची, या समाधानाची, या आनंदाची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आपल्या आजच्यामध्ये 3 गुणांचं वर्णन भगवंतांनी केलेलं आहे. 3 गुण अगदी आपण दुसऱ्या-तिसऱ्या अध्यायापासून आपण 3 गुणांबद्दल ऐकतो आहोत. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. पण त्या 3 गुण म्हणजे काय? त्याची व्याख्या काय आहे? 3 गुणांमध्ये चा प्रभाव पडाव असल्यावर आपली जीवनशैली कशी होते? कशा भावना निर्माण होतात? आणि कशी त्याच्यामध्ये जर मृत्यू आला तर पुढे काय होतं? याचं वर्णन इथे आलेलं आहे. अजून भगवंत 17व्या अध्यायात आणि 18व्या अध्यायामध्ये ह्या 3 गुणांबद्दल अजून विस्तृतपणे सांगणार आहेत. तर इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.